Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 9 about the chapter Induction Method and Binomial Theorem. In all the previous 8 lectures, we have discussed what is method of induction, when it is to be used, and lots of problems we have solved. And you know that it is a mechanical procedure but very powerful technique to prove results about positive integers. Okay, now we are in a position to go for actual binomial theorem, right? So now the topic will be binomial theorem. What is this binomial theorem? Okay, see, we have up to standard 10 you have done formulae like a plus b, right, bracket raised to 1, which is a plus b, no doubt. Then secondly, you have done a plus b bracket squared. No, it is a square plus 2ab and plus b squared. Then third, you have done a plus b bracket raised to 3. It is a cube. Then what? 3a squared b. Then what? 3ab squared and plus b cube. So if you have observed the terms in the expansion, you may see here that whenever I am writing a plus b square, always I start with a square. Then in second term, power of a is reduced by 1 आणि b चं इंट्रोडक्शन होतं त्याच्यामध्ये. म्हणजे इथे सुद्धा b आहेच, पण तो b रेस टू 0 आहे. a squared into b रेस टू 0, which we generally don't write. b रेस टू 0 is 1, so we don't write that. पण मग दुसऱ्या टर्मला काय झालं, त्या a ची पॉवर 1 ने कमी झाली. इथे जे b रेस टू 0 होतं, समजा मी इथे लिहिलं आहे b रेस टू 0, तर ते b रेस टू 1 झालं आणि इथे a रेस टू 0 झालं आणि b स्क्वेअर झालं. म्हणजे a ची पॉवर कमी कमी होत जाते आणि b ची पॉवर वाढत जाते. इथे पण बघा, इथे नुसतं a रेस टू 3 आहे. म्हणजेच काय आहे, हे जर आपण नीट लिहिलं तर ते असं आहे, a रेस टू 3 इंटू b रेस टू 0 प्लस 3 टाइम्स a squared b raised to 1, then what, 3 times a raised to 1 b squared, finally a raised to 0 b cube. म्हणजेच काय, a च्या पॉवर्स कमी झाल्या, 3 2 1 आणि 0, आणि b च्या पॉवर्स वाढत गेल्या, b raised to 0 b raised to 1 b squared b cube. हे जी एक्सपान्शन्स आहेत याचा जर आपण नीट अभ्यास केला तर हा पॅटर्न तुमच्या लक्षात येईल. फक्त मुद्दा काय आहे की हे कोइफिशियंट्स काय आहेत. इथे कोइफिशियंट 1 आहे, इथे 3 आहे, इथे 3 आहे, इथे पुन्हा 1 आहे. तसंच बघा, इथे कोइफिशियंट 1 आहे, इथे 2 आहे, इथे a रेस टू 0 b स्क्वेअरचा कोइफिशियंट किती आहे, 1. हे जे सर्व कोइफिशियंट्स आहेत त्यांचा जर आपल्याला पॅटर्न कळला तर आपल्याला कुठलंही एक्सपान्शन लिहिता येईल. मग त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट शिकावी लागेल, दॅट इज कॉल्ड पास्कल्स ट्रायंगल, which is very easy to develop. Pascal's triangle. See how it is written. It is written like this. इथे आपण 1 लिहितो, मग 1, त्याच्या दोन्ही साईडला 1. मग आपण काय करायचं, 1 या दोघांची बेरीज 2 ती इथे लिहायची आणि पुन्हा शेवटी 1. मग पुन्हा इथे 1, या दोघांची बेरीज इथे, या दोघांची बेरीज इथे आणि पुन्हा 1. मग पुन्हा 1, हे 1 + 3 4, 3 + 3 6, 3 + 1 4 आणि पुन्हा 1 शेवटी. मग तसंच इथे 1 1 + 4 5, 4 + 6 10, 6 + 4 10, 4 + 1 5 आणि अगेन 1. सो दिस गोज ऑन, दिस प्रोसिजर कॅन बी कंटिन्यू. परंतु तुमच्या असं लक्षात येईल, हा जो तिसरा रो आहे 1 2 1, दे आर द कोइफिशियंट्स हिअर, 1 2 आणि 1. म्हणजे a + b स्क्वेअर, बघा हे a + b स्क्वेअरच्या टर्म्सचे कोइफिशियंट आहेत. a + b स्क्वेअरमध्ये 3 टर्म्स असणार नेहमी. हे आणि ऑब्झर्वेशन करा, रेस टू 1 आहे त्यावेळी 2 टर्म्स आहेत, रेस टू 2 आहे त्यावेळी 3 टर्म्स आहेत, रेस टू 3 आहे त्यावेळी 4 टर्म्स आहेत. म्हणजे जनरलायझेशन करताना मला काय लिहिता येईल की जर a + b ब्रॅकेट रेस टू n मी लिहित असेल तर त्या एक्सपान्शनमध्ये राईट हँड साईडला किती टर्म्स असतील, n + 1 टर्म्स असतील. आणि त्या टर्म्सचे पॅटर्न काय आहे, a च्या पॉवर्स कमी कमी होत जाणार, b च्या वाढत जाणार. म्हणजे आता बघा हे a + b स्क्वेअर झालं, हे a + b क्यूबचे कोइफिशियंट झाले,
हे झाले ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 4चे कोइफिशियंट्स आणि हे झाले ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5चे कोइफिशियंट. असं म्हणजे काय, मला समजा कोणी सांगितलं ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5 लिहा, तर मी काय करायचं, आय विल स्टार्ट विथ ए रेस टू 5 प्लस एची पॉवर कमी म्हणजे ती 4 होईल, सो ए रेस टू 4 आणि बी. मग पुन्हा एची पॉवर कमी बीची वाढवत न्यायची म्हणजे ए क्यूब बी स्क्वेअर. त्याच्यानंतर काय होईल, ए स्क्वेअर्ड, बघा इथे 4 आहे, बी बी रेस टू 1, इथे बी रेस टू 2 सॉरी. ओके, त्याच्यानंतर ए स्क्वेअर्ड बी क्यूब, त्याच्यानंतर काय होईल ए बी रेस टू 4 आणि फायनली होईल बी रेस टू 5. अशा ह्या 6 टर्म्स येतील बघा, 1 2 3 4 5 6. म्हणजे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, पॉवर एन असेल त्यावेळी n+1 टर्म्स, तो पॉवर 5 आहे म्हणून 6 टर्म्स आले. आता ह्यांचे कोइफिशियंट्स काय, तर हा जो रो आहे तो आपण वापरायचा. बघा ए प्लस बी रेस टू 5च्या बाबतीतले म्हणजे ह्याच्या पास्कल ट्रायंगलमधला 1 2 3 4 5 6वा रो म्हणजे ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5चे मला कोइफिशियंट्स मिळतील. काय आहेत बघा, 1 5 10 10 5 1. मग इथे 1, इथे 5, इथे 10, इथे पण 10, मग इथे 5 आणि इथे 1. म्हणजेच काय झालं बघा एक्सपान्शन त्याचं आता, ए रेस टू 5 प्लस 5 इंटू ए रेस टू 4 इंटू बी प्लस 10 इंटू ए क्यूब बी स्क्वेअर्ड प्लस अगेन 10 इंटू ए स्क्वेअर्ड बी क्यूब प्लस 5 इंटू ए बी रेस टू 4 आणि फायनली बी रेस टू 5. हे त्याचं एक्सपान्शन झालं. कशाचं, ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5 इज इक्वल टू दिस मच. सो दिस इज ऑल व्हेरी सिम्पल. जेव्हा तुम्हाला ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5चं एक्सपान्शन लिहायचं, यू विल स्टार्ट विथ ए रेस टू 5 एंड विथ बी रेस टू 5. आणि मधल्या भागात काय करणार आपण, एच्या पॉवर्स कमी कमी करत नेणार. इथे 5 आहे ते इथे 4, इथे 4 आहे ते इथे 3, इथे 3 आहे ते इथे 2, मग 1 आणि मग 0 एची पॉवर. तसंच बीचं इथे बी रेस टू 0, मग इथे बी रेस टू 1, इथे बी स्क्वेअर्ड बी क्यूब बी रेस टू 4 बी रेस टू 5. सो पॉवर्स ऑफ बी गोज ऑन इन्क्रीजिंग, पॉवर्स ऑफ ए कम्स आउट टू बी डिक्रीजिंग. हे कधी आधी पहिली टर्म ए असेल तर ए प्लस बी असं असेल तर एच्या पॉवर्स कमी कमी होत जाणार, बीच्या वाढत जाणार. आणि कोइफिशियंट्स यू कॅन यूज पास्कल्स ट्रायंगल अँड राईट डाऊन द कोइफिशियंट्स. ओके, सो दिस इज बायनॉमियल थिअरम. म्हणजे ही एक झलक झाली त्याची. बायनॉमियल थिअरमबद्दल अनेक गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत, परंतु बेसिकली व्हॉट इज बायनॉम आणि ह्याला बायनॉमियल का म्हणतात, तर 2 टर्म्सचं हे आहे ए प्लस बी. तुम्ही ए प्लस बी प्लस सी ब्रॅकेट रेस टू 10 वगैरे असलं ज्यावेळी करायचं असेल तो ट्रायनॉमियल थिअरम झाला, किंवा इन शॉर्ट इट इज मल्टीनॉमियल थिअरम. इथे 2च टर्म्स असणार आहेत ब्रॅकेटमध्ये, म्हणून हा बायनॉमियल थिअरम, ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू n. ओके, सो त्याच्याबद्दल जरा डिटेल आपल्याला काम करायचं आहे. आता बघा, त्यामुळे काय झालं तर आता आपल्याला रूल काय मिळाला बघा, पास्कल्स ट्रायंगल तर आपल्या मदतीला आहेच. मग समजा मला आता असं करायचं असेल, बघा पास्कल ट्रायंगल मी पुन्हा इथे लिहितो, 1 1 1, मग 1 2 1, मग 1 3 3 1, मग 1 4, मग ह्यांची बेरीज ना 4, मग ह्यांची बेरीज 6, मग ह्यांची बेरीज 4 आणि मग ह्यांची बेरीज 1, हे नुसता 1 शेवटी. मग 1, मग 5, इथे 10, इथे 10, इथे 5 आणि शेवटी 1. असा हा सर्व थिअरम वाढत जाणार. म्हणजे हा पास्कल ट्रायंगल तयार होत गेला. आता मला समजा मायनस घ्यायचं असेल, कसं आहे बघा, 2x समजा, किंवा आधी आपण एक प्लस घेऊया, 2x प्लस 3y ब्रॅकेट रेस टू 4 समजा. 4 म्हणजे हे एक्सपान्शन, 5वा रो, 1 2 3 4 5, म्हणजे हे तुम्हाला वापरायचं आहे ब्रॅकेट रेस टू 4 साठी. मग इथे सुरुवात कशी करणार, आता इथे a म्हणजे 2x आहे बघा, इथे a इज इक्वल टू 2x. सो म्हणजे आपण असं म्हणूया उलटं, सॉरी दॅट इज बेटर वे. So you should say let 2x is equal to a and 3y is equal to b. मग आता काय होईल, इथे तुमचं असं होणार ना, 2x plus 3y ब्रॅकेट रेस टू 4, म्हणजेच काय होणार, a प्लस बी. असं प्रत्येक वेळी करण्याची काही गरज नाही, डायरेक्टली तुम्ही लिहू शकता. आता a प्लस बी रेस टू 4 म्हणजेच काय होणार बघा, a रेस टू 4, त्याच्यानंतर हा 4,
म्हणजे पुढचं टर्म काय होणार, 4a ची पॉवर कमी करणार आपण, 3b इंट्रोड्यूस होणार, प्लस पुढचं 6, सो 6a स्क्वेअर्ड b स्क्वेअर्ड. त्याच्यानंतर काय पुन्हा 4, इथे काय होईल आता a b रेस टू 3 आणि फायनली b रेस टू 4. मी ज्यावेळी रेस टू 4 लिहित असतो त्यावेळी एकूण 5 टर्म्स असणार. हे आधी कायम आपणाला माहिती पाहिजे. 1 मोर दॅन द पॉवर, एवढ्या टर्म्स इथे असतात. आणि प्रत्येक टर्ममध्ये ए आणि बी यांच्या घातांकांची बेरीज 4 असणार, कारण काय रेस टू 4 मी कॅल्क्युलेट करतो. इथे ए रेस टू 4 ही जी टर्म आहे ती खरी काय आहे, ए रेस टू 4 इंटू बी रेस टू 0. 0 आणि 4चं ॲडिशन 4 येतं. इथे बघा ए रेस टू 3 बी रेस टू 1 आहे, 3 आणि 1चं ॲडिशन 4 येतं, लाईक दॅट. मग आता इथे काय होणार, दिस इज इक्वल टू काय होईल बघा, एच्या ऐवजी 2x टाका, सो 2x रेस टू 4. त्यामुळे हे खरं लिहिण्याची काही गरजच नाही आहे, तुम्ही असं डायरेक्ट लिहू शकला तर चांगलंच आहे. प्लस काय होणार 4 इंटू 2x इंटू 3y. बघा 2x ची थर्ड पॉवर ना, 4 2x ची पॉवर कमी कमी होत जाणार, त्यामुळे 3 प्लस पुढे काय आहे 6. मग इथे 2x ची पॉवर अजून एकने कमी होणार, म्हणजे 2x चा स्क्वेअर आणि 3y चा स्क्वेअर. त्याच्यानंतर काय होणार 4 पुन्हा कोइफिशियंट, आणि आता 2x ची पॉवर आणखी एकने कमी होणार, म्हणजे 2x रेस टू 1 आणि मग 3y क्यूब, आणि शेवटी टर्म काय होणार 3y ब्रॅकेट रेस टू 4. इथला तो 1 त्याच्यात गेला पण ते ठीक आहे, सो यू कॅन अंडरस्टँड. आता इथे 2x रेस टू 4 म्हणजे 2 रेस टू 4 x रेस टू 4 म्हणजे 16 गुणिले एक्सचा चौथा घात, प्लस हे 2 क्यूब 8 होतील, 8 चौक 32, त्यामुळे 32 आणि हे 3 पुन्हा, सॉरी कसं आहे बघा, हे कॅल्क्युलेशन नीट व्हायला पाहिजे. आता कसं होणार, इथे 2चा क्यूब 8 झाला, 8 इंटू 4 32 आणि हे 3, सो इट इज 96 एक्स क्यूब वाय, प्लस हे बघा 2चा स्क्वेअर 4, 3चा स्क्वेअर 9, 9 चौक 36 216, त्यामुळे 216 एक्स स्क्वेअर्ड वाय स्क्वेअर्ड, प्लस इथे 2 रेस टू 1 म्हणजे 2 इंटू हे 4 8 आणि 3 वायचा क्यूब आहे तो, सॉरी, त्यामुळे ते काय होणार 3चा क्यूब 27 इंटू हे 8, बरोबर ना, 27 गुणिले 8 एक्स वाय क्यूब. 27 गुणिले 8 किती होतात, कॅल्क्युलेट करा, 27 चौक 108, 27 8 216, त्यामुळे 216 आणि एक्स वाय क्यूब. आणि मग शेवटची टर्म काय 3 रेस टू 4, 3 त्रिक 9 त्रिक 27 त्रिक 81, सो 81 वाय रेस टू 4. सो दिस विल बी द एक्सपान्शन. बघा हे जरा चेक करा फक्त, 6 चौक 24, हे 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 9 चौक 36 216. इथे काय होतं बघा, हे तुमचं 2चा पहिलाच घात आहे आणि 3चा तिसरा घात म्हणजे 27 दुणे 54 आणि 54 गुणिले 4 म्हणजे 108 आणि त्याची दुप्पट 216, 12, बरोबर आहे. सो दिस इज हाऊ यू कॅन एक्सपांड. परंतु हे कसं आहे की हे आपण पास्कल ट्रायंगलमधल्या ज्या टर्म्स आहेत ना त्यांचा एकदा नीट अभ्यास करा तुम्ही. बघा आता इथे कसं झालं, ही जी टर्म आहे ना ही 5वा रो आहे त्याचा. ॲक्च्युली इथे काय झालं बघा, हे आपण ज्यावेळी n हा 2 घेतो, म्हणजे इथे सेकंड रो जो आहे ना त्याचा जर नीट अभ्यास केला तुम्ही तर ते काय आहे 1C0 आणि 1C1 आहे. बघा आता NCRचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. व्हॉट इज दॅट, इट इज n फॅक्टोरियल अपॉन n मायनस r फॅक्टोरियल इंटू r फॅक्टोरियल. मग आता जर मी n म्हणजे 4 घेतला तर मला बायनॉमियल कोइफिशियंट्स काय मिळतील. बायनॉमियल कोइफिशियंट्स आपण शिकलेला 4C0, मग 4C1, मग 4C2, मग 4C3, ओके, आणि शेवटी मिळणार 4C4. हे 5 मिळणार ना मला 0 पासून 4 पर्यंत. मग 4C0 म्हणजे 1 असतं, 4C1 म्हणजे 4, 4C2 म्हणजे 6, 4C3 म्हणजेच 4C1 ते 4, आणि मग शेवटी 1 म्हणजे 1 4 6 4 1. हा जो आहे ना 1 4 6 4 1 मिळाला. म्हणजेच तुमच्या असं लक्षात येईल की पास्कल ट्रायंगलमधल्या एखाद्या रोमधली जी एलिमेंट्स आहेत दे आर नथिंग बट द बायनॉमियल कोइफिशियंट्स. म्हणजे ज्यावेळी बघा मी हे जे रेस टू 4 काढतो आहे त्यावेळी इथले जे कोइफिशियंट्स आहेत ते 4C0 आहे, हा आहे 4C1, हा आहे 4C2,
हा आहे 4C3, हा आहे 4C4. आता ह्या सर्व गोष्टी एकत्रीकरण करून मी काय लिहू शकतो बघा, मी असं लिहू शकतो, आय विल इरेज ऑल दिस. मी असं लिहू शकतो की a प्लस बी ब्रॅकेट रेस टू 4 हे मी कसं लिहिणार, तर आत्ताच बघितलं आपण 4C0 ही पहिला कोइफिशियंट असतो आणि तिथे नुसता a रेस टू 4 प्लस मग असणार 4C1 म्हणजेच आता इथे काय होणार इंटू वॉट a क्यूब b प्लस b रेस टू 1 म्हणजे मग असणार 4C2 मग इथे येणार a स्क्वेअर b स्क्वेअर मग येणार 4C3 तिथे येणार a आणि b क्यूब आणि शेवटी येणार 4C4 b रेस टू 4. दिस इज व्हॉट वी विल गेट. पॉवर ऑफ a गोज ऑन रिड्युसिंग, पॉवर ऑफ b गोज ऑन इन्क्रीजिंग आणि त्यांचे जे कोइफिशियंट्स आहेत ते असे येणार. समजा आता इन जनरल मी काय लिहिणार a प्लस बी. आता समजा मला तुम्हाला लिहायला सांगितलं a प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5 काय येईल, तर काय लिहिणार आपण, ब्रॅकेट रेस टू 5 आलं की त्यांच्या टर्म्सचे कोइफिशियंट्स काय 5C0, 5C1, 5C2, 5C3, 5C4 आणि मग 5C5 म्हणजे ह्या किती टर्म्स आल्या 1 2 3 4 5 आणि ही 6. आणि बघा a प्लस बी ब्रॅकेट रेस टू 5 केलं की त्याच्यामध्ये 6 टर्म्स असणार. आपला जनरल आता फॉर्म्युला काय ए म्हणजे जनरल रूल काय याच्या मागचा की जर मी a प्लस बी ब्रॅकेट रेस टू n काढत असेल तर त्या एक्सपान्शनमध्ये किती टर्म्स असणार n+1 टर्म्स असणार. दिस यू हॅव टू रिमेंबर. मग त्याच्यामुळे या 6 टर्म्स असणार. मग त्या कशा असणार, तर पहिली टर्म असणार हा त्याचा कोइफिशियंट असणार 5C0 a रेस टू 5 एवढंच, b रेस टू 0 लिहिण्याची काही गरज नाही प्लस मग आता हे 5C1 मग काय होणार a रेस टू 4 आणि b मग पुढची टर्म 5C2 ही हा त्याचा कोइफिशियंट आणि a ची पॉवर 1 ने कमी करणार 3 b स्क्वेअर्ड मग पुढची टर्म असणार 5C3 मग a स्क्वेअर्ड आणि b क्यूब मग त्याच्या पुढे येणार 5C4 मग इथे काय होणार 5C4 म्हणजे इथे आता a ची पॉवर अजून 1 ने कमी a रेस टू 1 आणि b रेस टू 4 आणि शेवटी येणार 5C5 इथे होणार फक्त b रेस टू 5 कारण a ची पॉवर अजून 1 ने कमी केली की ती 0 झाली विच आय डिड नॉट राईट. म्हणजे पास्कल ट्रायंगलमधले जे टर्म्स आहेत ना कुठलाही रो एक तुम्ही फिक्स केला की दे आर बायनॉमियल कोइफिशियंट्स आणि जनरली त्यातला रूल काय 6वा जो रो आहे दॅट गिव्ज यू द बायनॉमियल कोइफिशियंट्स ऑफ 5. 5चे बायनॉमियल कोइफिशियंट्स म्हणजेच काय 5C0 5C1 5C2 5C3 5C4 5C5 हे सर्व 5चे बायनॉमियल कोइफिशियंट्स झाले आणि तो 6वा रो असतो. कितवा रो असतो पास्कल ट्रायंगलमधला 6वा. आता ह्या किमती काढायच्या आहेत तुम्हाला. आता तुम्हाला माहिती आहे NC0 इज 1 त्यामुळे हे नुसतं a रेस टू 5 होणार. 5C1 म्हणजेच 5 कारण आपला रूल आहे ना बघा हे रूल आहेत NC0 इज ऑलवेज 1 NCN इज ऑल्सो 1 त्याच्यानंतर काय NC1 इज n तसंच NCN-1 इज n त्याच्यानंतर NC2 इज n इंटू n-1/2 अँड दॅट इज ऑल्सो सेम ॲज NCN-2 हे वापरायचे. आता 5C1 बघा NC1 n असतं त्यामुळे हे 5 सो 5 इंटू a रेस टू 4b 5C2 म्हणजे हा फॉर्म्युला वापरणार तुम्ही n इंटू n-1/2 म्हणजे 5 गुणिले 4 भागिले 2 म्हणजे 20 भागिले 2 10 a क्यूब b स्क्वेअर्ड 5C3 म्हणजेच 5C2 त्यामुळे ते पण पुन्हा 10 a स्क्वेअर्ड b क्यूब त्याच्यानंतर 5C4 म्हणजेच 5C1 कारण आपला मेन रूल काय आहे बघा NCR इज सेम ॲज NCN-R त्यामुळे 5C4 म्हणजेच 5C5-4 विच इज 1. 5C1 किती आहे ऑलवेज NC1 इज n त्यामुळे हे पुन्हा 5 होणार. नंतर काय होणार इथे a इंटू b रेस टू 4 आणि फायनली 5C5 बघा NCN इज 1 त्यामुळे 5C5 1 आहे त्यामुळे b रेस टू 5. So this is how I can do expansion of binomial terms. a plus b दोन टर्म्स आहेत म्हणून ते binomial. So see as an example you can try this. I will help you to do that. Suppose I want to write say 2a plus 3b okay bracket raised to
से 5, तर मी काय करणार, एच्या ऐवजी 2a आहे. इथे जो a प्लस बी लिहिला तुम्ही, तो a जिथे जिथे a आहे तिथे 2a लिहा. म्हणजे इथे काय होणार बघा, पहिली टर्म 2a ब्रॅकेट रेस टू 5 प्लस काय होणार आता 5c0 लिहिण्याची काही गरज नाही, इट इज 1. तसंच हे 5c5 लिहिण्याची गरज नाही, इट इज 1. नाव 5c1 म्हणजे काय होणार 5c1 आणि 2a ची पॉवर 1 ने मी कमी करणार, 4 करणार आणि 3b इंट्रोड्यूस करणार, त्याची पॉवर 1. प्रत्येक वेळी कुठलीही टर्म लिहाल त्यावेळी त्या पहिल्या टर्मची पॉवर आणि दुसऱ्या टर्मची पॉवर यांचं ॲडिशन म्हणजे ते फायनल एन जो असेल तो यायला पाहिजे. इथे 5 आहे, तो 5 यायला पाहिजे. प्लस काय होणार बघा 5c2, मग इथे 2a क्यूब आणि 3b स्क्वेअर्ड, प्लस काय होणार 5c3 2a स्क्वेअर्ड आणि 3b क्यूब, प्लस काय होणार 5c4 2a इंटू 3b रेस टू 4 आणि फायनली येणार 3b रेस टू 5. नाव यू कॅन जस्ट कॅल्क्युलेट दिस थिंग्स. 2 रेस टू 5 म्हणजे काय होणार 32. सो 32 a रेस टू 5 प्लस काय होईल बघा हे 2 रेस टू 4 म्हणजे ते आधी हे 5 आहेत, 5c1 इज 5 ना, सो 5 इंटू 2 रेस टू 4 इंटू हे 3 रेस टू 1 म्हणजे इंटू 3 नुसतं, आणि त्याला कशाने गुणणार आपण a रेस टू 4 आणि b ने, प्लस 5c2 ची व्हॅल्यू 10 इंटू हे 2 क्यूब, हे 10 आहेत, 2 क्यूब म्हणजे 8, 10 इंटू 8 इंटू हे 3 स्क्वेअर म्हणजे 9 आणि इथे काय होणार a क्यूब b स्क्वेअर्ड, मग प्लस हे 5c3 म्हणजे पुन्हा 10, 2a स्क्वेअर म्हणजेच किती होणार 4 आणि हा 3 क्यूब म्हणजे 27 इंटू काय होणार a स्क्वेअर्ड b क्यूब. नंतर मग प्लस ही टर्म आता 5c4 इज सेम ॲज 5c1 म्हणजे ते 5, नंतर हे नुसतं 2 आणि 3 रेस टू 4 म्हणजे 81 इंटू काय a b रेस टू 4 आणि फायनली 3 रेस टू 5 म्हणजे 243 आणि b रेस टू 5. नाउ यू कॅन मेक these calculations and write down the final answer. But this is the theme behind using binomial theorem, how to expand the given expression like a plus b raised to 5 किंवा 2a plus 3b raised to 5. मग ह्याच्यात अनेक बारकावे आहेत, ते हळूहळू आपण शिकत जाल. जसं जसं बायनॉमियल थिअरम हा चॅप्टर पुढे सरकेल तसं मग मध्ये मायनस साईन असेल तर काय होईल, एटसेट्रा एटसेट्रा. वी विल लर्न ऑल दोज थिंग्स. सो दिस इज ऑल अबाउट basic introduction of the binomial theorem. I hope you understood and how effectively we are going to use Pascal's triangle in this expansion. That is really interesting thing. आणि काही ऑब्झर्वेशन्स आपण केली, ज्यावेळी रेस टू n असतं त्यावेळी त्याच्यामध्ये n+1 टर्म्स असतात त्या एक्सपान्शनमध्ये. दिस इज टू बी अंडरस्टूड. आणि a ची पॉवर कमी होत जाते, b ची पॉवर वाढत जाते. कुठलीही टर्म घेतली तरी त्याच्यामधली a आणि b यांच्या पॉवरचं ॲडिशन n असलं पाहिजे. सो दीज ऑब्झर्वेशन्स इफ यू मेक and if you remember these observations, you can expand using binomial theorem. Lots of things are to be studied in this. ठीक आहे, थांबूया आपण. We will continue in the next lecture. Bye.